आढळराव पाटलांचा उद्या अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होणार आहे. अजितदादा पवारांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आंबेगावमध्ये मंचरमध्ये उद्या पक्षप्रवेश होईल. महायुतीमध्ये शिरूरमधून माजी उमेदवारी निश्चित आहे असं आढळराव पाटलांनी म्हटलंय. पक्षप्रवेशावेळी उमेदवारीची अधिकृत घोषणा होणार नाही असं त्यांनी म्हटलं. 20 मार्च मंचर या ठिकाणी माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश होतो आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आम्ही महायुतीतलेच तिन्ही पक्ष एकत्र काम करत असताना सहमतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी उमेदवार म्हणून माझी निवड तिन्ही पक्षांना म्हणून केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार इतर मान्यवर राहतील. उमेदवारीची घोषणा ह्या परवाच्या कार्यक्रमामध्ये होणं अपेक्षित नाही, परंतु त्याच्या अगोदरही होऊ शकते कदाचित आज उद्याकडं, कारण दिल्लीमधून त्या जागा वाटपाचा अंतिम निर्णय, शिरूरची जागा फायनल झालेली आहे, परंतु सगळ्या जागा एकत्रितपणे जाहीर करणार म्हणून ते आज किंवा उद्या होईल.